प्रगतशील प्रयोगशील शेतकऱ्यांची यशोगाथा पहा सिंधुदुर्ग लाईव्हच्या कृषी क्रांती 2020 या अभियानात। नमस्कार, सिंधुदुर्ग लाईव्ह आयोजित कृषी क्रांती 2020 या विशेष भागात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रहो, शेती, माती आणि नाती या त्रिसूत्रीने मानवाचं जीवन समृद्ध झालेलं आहे। आपला भारत हा कृषी प्रधान देश आहे। आजही भारतातील 65 ते 70% लोक हे शेतीवर अवलंबून आहेत आणि म्हणूनच शेती हा आपला जीवनाचा अविभाज्य घटक आहे। परंतु अलीकडच्या काळामध्ये शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला आहे आणि म्हणून आम्ही सिंधुदुर्ग लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना आणि सर्व जनतेला आवाहन करतो की आपण 2020 साली संकल्प करूया आणि आपली शेती अधिकाधिक समृद्ध करण्यासाठी आमच्या हाकेला तुम्ही साथ देणार असा आशावाद सुरुवातीला व्यक्त करतो। आजच्या या विशेष भागामध्ये आपल्या सोबत आहेत सावंतवाडीचे कृषी सहाय्यक सन्माननीय यशवंतजी। आज आपल्या सोबत ते चर्चा करणार आहेत शेती या विषयावर। सर, सिंधुदुर्ग लाईव्ह मध्ये यशवंत गव्हाणे सरांचं मी स्वागत करतो। सर नमस्कार। नमस्कार। आज आपल्या सोबत असणारे यशवंतराव हे मूळ सांगोला जिल्हा सोलापूर येथून त्यांनी शिक्षण पूर्ण करून आज जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या माध्यमातून ते सावंतवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना शेती या विषयावर विविध धडे देत आहेत। शेती आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोडीनं आपण शेती कशी विकसित करू शकतो या संदर्भामध्ये अतिशय चांगलं काम करतायत। सर, पुनश्च आपलं स्वागत। सर, मला पहिल्यांदा सांगा की संपूर्ण आज जग हे कोरोनाने ग्रासलेलं आहे। जसं विविध कोरोनाच नव्हे तर विविध रोगांनी किंवा आजारांनी माणसाला पछाडलेलं आहे, तसं शेतीला सुद्धा विविध केमिकल म्हणजे रासायनिक जे काही आपण फवारणी करतो किंवा जे आपण पिकं घेत असताना मात्रा जी असते रासायनिक खतांची ती वाढवतो, त्यामुळे शेतीचा किंवा मातीचा श्वास सुद्धा गुदमरतो आहे। सर, हा श्वास मोकळा करण्यासाठी आपल्याला सेंद्रिय शेती एक नवीन पर्याय आहे। आज मातीची जी काही ही वाताहत झालेली आहे यासाठी आपण एक तज्ञ म्हणून काय मार्गदर्शन कराल? शेतकरी बंधू नमस्कार। तर अगदी रास्त मुद्दा सरांनी पहिल्यांदा उचललेला आहे। माझी ओळख करण्यात मी यशवंत गव्हाणे, मी BSc आणि MS ॲग्री दापोलीच्या कृषी विद्यापीठातून झालेलो आहे, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली, आणि मी महाराष्ट्र शासन कृषी विभाग याच्यामध्ये कृषी सहाय्यक म्हणून काम करतो। अगदी पहिला प्रश्न अतिशय रास्त आहे, माती। आपण जेव्हा शेतीमध्ये उतरतो किंवा शेतामध्ये जातो तेव्हा माती हा महत्वाचा घटक आहे, ज्याच्यामध्ये आपण पिकं घेतो। पिकाची वाढ, मातीविना शेती हा कन्सेप्ट आलेला आहे, पण अगदी 1% मध्ये होऊ शकते। 99% शेती आपल्याला मातीमध्येच करायला लागली आहे। आता मातीचं आरोग्य बिघडलंय, जसं कोरोनामुळे किंवा इतर आजारामुळे माणसाचं किंवा प्राण्याचं किंवा पक्ष्यांचं आरोग्य बिघडतं, तसं मातीचं सुद्धा आरोग्य बिघडलं। याला कारण एक 2-3 आहेत। त्याच्यामध्ये पहिलं कारण आहे की एकच पीक आपण वर्षानुवर्षे त्या जमिनीमध्ये एकच पीक घेतो, पारंपरिक पद्धतीमध्ये आपण एकच पीक घेत आलेलं आहे। त्यामुळे एका पिकाचा मुळे होतं काय, एकसारखी अन्नद्रव्ये शोषली जातात आणि जमिनीचं आरोग्य त्यामधला असमतोल बिघडतो। दुसरं कारण आहे की जेव्हा हरित क्रांती झाली त्यावेळेला आपली त्यावेळेची गरज होती की अधिक उत्पादन घेणं। अधिक उत्पादन घेण्यासाठी आपण काय केलं, सुधारित आणि संकरित बियाणं वापरायला सुरुवात केली आणि त्याच्या जोडीला अपेक्षित उत्पन्न मिळण्यासाठी फक्त आपण रासायनिक खतं वाढवत गेलो, त्या पाठीमध्ये आपण सेंद्रिय खतं वाढवली गेली नाहीत। आणि तिसरं कारण आहे की पाण्याच्या सोयी जेव्हा उपलब्ध झाल्या तेव्हा पाण्याचा आपण वारेमाप वापर केला आणि कुठलंही आरोग्य न बघता आपण एकसारखी पिकं घेत गेलो, म्हणजे जमिनीवर अन्याय करत गेलो। आता हे जमिनीचं आरोग्य आपल्याला सुधारणं गरजेचं आहे। आता सुधारायचं कसं, तर पिकाची फेरपालट आपण सांगतो। आपल्याकडे समजा कोकणामध्ये आपण भात घेतो, भातानंतर आपण कडधान्य घ्या, त्याच्यानंतर पाणी जेवढं गरज आहे तेवढंच पाणी द्या। पाण्याच्या देण्याच्या नवीन पद्धतीला त्या पद्धतीचा वापर करा। सुधारित पद्धती आहेत, ठिबक सिंचन आहे, तुषार सिंचन आहे, त्याला शासन सबसिडी सुद्धा देतं वेगवेगळ्या योजनांमधून, आपल्याला त्याचा वापर करा। त्याच्यानंतर सेंद्रिय खताचा जास्तीत जास्त वापर करा, की सेंद्रिय खतं जर वापरली तरच जमिनीचं आरोग्य सुधारेल। बाकी रासायनिक खतं किंवा इतर काही गोष्टींनी जमिनीचं आरोग्य राखलं जाणार नाही।
त्यामुळे आपल्याला सेंद्रिय खतं जेवढी जास्त देता येतील तेवढं आपलं जमिनीचं आरोग्य टिकवलं जाईल. त्यामुळं आणि आणखी एक आहे की आपण आपल्या आरोग्याची जशी काळजी घेतो सर, तसं जमिनीच्या ज्याच्यावर आपलं आयुष्य आहे ती म्हणजे माती किंवा जमीन, जी वर्षानुवर्षे जी संपत्ती खरी संपत्ती आहे. कारण किती पैसे आले तर तुम्ही जगू शकणार नाही, जोपर्यंत तुमच्या पोटामध्ये 4 घास जात नाही तोपर्यंत जगू शकत नाही. आणि 4 घास देणारी किंवा उत्पन्न देणारी माध्यम काय तर माती. म्हणजे ज्यावेळेला 1 इंच माती तयार व्हायला हजारो वर्ष लागतात, ती माती जर प्रचंड पडणाऱ्या पावसामुळे किंवा आपल्या चुकीच्या व्यवस्थामुळे वाया जात असेल किंवा खताच्या वापरामुळे वापरामुळे आरोग्य बिघडत असेल, मी आरोग्य म्हणतोय कारण रोग आणि आरोग्यामध्ये फरक आहे. आरोग्य त्याचं बिघडलेलं आहे, त्यामुळं ते आरोग्य टिकवण्यासाठी आपल्याला माती परीक्षण आपल्याकडे चांगलं माध्यम आहे. अतिशय कमी नाममात्र किमतीमध्ये आपण माती परीक्षण शेतकऱ्यांनी ते केलं पाहिजे. आपण ते त्याची किमान 2-3 वर्षांनी माती परीक्षण करायला पाहिजे. आणि माती परीक्षणामुळे आपल्या जमिनीची कंडिशन काय आहे हे आपल्याला समजते. म्हणजे आपली जमीन कोणत्या अवस्थेमध्ये, आपल्या जमिनीमध्ये कोणती अन्नद्रव्ये कमी झालेली आहेत किंवा आपल्या जमिनीमध्ये कोणती पिकं घेऊ शकतो, आणि जी विद्यमान पिकं आहेत आपल्या मोठी समजा फळबाग लागवड आहे तर त्या पिकाला आपण किती खतं दिली पाहिजे, कुठलं खत किती द्यायला पाहिजे, कुठलं खताची गरज नाही. त्यामुळे आपल्या उत्पादन खर्चामध्ये सुद्धा बचत होते. त्यामुळे जमिनीच्या आरोग्याकडे इथून पुढे जाणीवपूर्वक शेतकऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. जमिनीच्या आरोग्यासाठी सरांनी सुचविलेला उपाय म्हणजे माती परीक्षण. हे माती परीक्षण 2 वर्षांनी 3 वर्षांनी केलं पाहिजे. सर, मगाशी आपण सांगितलं की पाण्याचं जे नियोजन आहे, आपल्याला माहिती आहे कोकणात खूप पाऊस होतो आणि सिंधुदुर्ग किंवा आपला जो भाग आहे दोडामार्ग, प्रचंड प्रमाणात पाऊस होतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. शेती करत असताना आधुनिक ज्या सिंचन पद्धती आहेत त्याच्यात तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल, मात्र कोकणातला शेतकरी हा बहुसंख्य शेतकरी उपसा सिंचन किंवा मोकाट सिंचन करतो सर. तर त्या पाण्याचं नियोजनासाठी अजून आपल्याला काय करता येईल? बरोबर आहे. पाणी आपल्याला मिळतं म्हणून किती वापरणं गरजेचं नाही. कारण मुळात विचार केला तर भात हे सुद्धा खूप कमी पाण्यामध्ये येणार आहे. बरोबर. आपला शेतकऱ्यांचा संकल्प भाताला पाऊस खूप लागतो, पाणी खूप लागतं, तर हे थोडंसं बदलणं गरजेचं आहे. भाजीपाल्या बाबतीत मी इथं काही ठिकाणी पाहिलं, अक्षरशः भाजीपाल्याच्या प्लॉटमध्ये शेवाळ वाढेपर्यंत लोक पाणी देतात. का तर नंतर पाणी मिळणार नाही आपल्याला. त्यामुळे आता जेवढं मिळतं तेवढं, इथं आपण प्लॉटला कोपरे म्हणतो, कोपरे भरून पाणी देतात. वास्तविक हे त्रुटी आहे आपली, म्हणजे चूक आहे म्हणणार नाही, कारण त्रुटी आहे. याच्यामध्ये प्रमाणापेक्षा जास्त पाणी जर दिलं तर जमिनीमध्ये जे आपली घातलेले क्षार निर्माण होतात, क्षारवरील क्षार जमीन होते, घातलेली खतं वाहून जातात, त्याच्यानंतर शेवाळ तयार होतं, किडी रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळे पाणी जेवढं गरज आहे तेवढंच दिलं पाहिजे. त्याच्यानंतर मूलद्रव्ये वाहून जातात. याच्यामध्ये माती पाणी देण्यासाठी आधुनिक पद्धती आहे, त्याच्यामध्ये ठिबक सिंचन आहे, तुषार सिंचन आहे. ह्या दोन्हीला आपल्या महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत दोन्हीला आपण सबसिडी देतो. त्यामुळं पाणी देताना ठीक आहे, सगळ्याच पिकाला आपण ह्या पद्धती वापरू शकणार नाही, पण जेवढी गरज आहे तेवढंच पाणी द्या. एखादी पाण्याची पाळी वाढली तर हरकत नाही, पण खूप पाणी एकाच वेळा देणं ही पद्धत बदला, तर आपल्या जमिनीचं आरोग्य टिकेल. आणि आपलं पाणी सुद्धा, कारण आता आपण विचार करतो आपल्या सावंतवाडी तालुक्याची सरासरी किंवा जिल्ह्याची सरासरी 3,500 मिलीमीटर आहे. गेल्या वर्षी 5,500 मिलीमीटर पाऊस पडला होता आपल्याकडे, तरी सुद्धा आपल्याकडे एप्रिल मे मध्ये पाण्याची टंचाई होती. ह्याच्यात खूप पाणी खूप वापरलं आणि आपल्याकडे मिळेल असं नाही. तर पाणी जपून वापरलं पाहिजे. एक तर पाणी साठा पण होईल आणि आपल्या जमिनीचं आणि पिकाचं आरोग्य सुद्धा टिकून राहील. खूप छान. शेतकरी आपला जो सल्ला आहे तो घेतीलच. सर, पुढचा प्रश्न असा आहे की घाटमाथ्यावरील शेतकरी, त्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनींपेक्षा आपला कोकणातला शेतकरी हा अल्पभूधारक, खूप मोठ्या प्रमाणात अल्पभूधारक आहे. तर आमच्या शेतकऱ्यांसाठी सर, कोकणातल्या अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी शासनाच्या काही मूलभूत काही स्कीम्स असतील किंवा योजना असतील त्याबद्दल जरा सांगा. नक्कीच. बऱ्याचशा योजना आहेत आपल्याकडे अल्पभूधारक शेतकऱ्यांना आपण प्राधान्य देतो. म्हणजे जुन्या योजना होत्या किंवा आता नवीन ज्या योजना येतात ह्याच्यामध्ये अल्पभूधारक शेतकरी आहेत, जे साधारणपणे 5 एकरच्या आतले शेतकरी, ह्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं जाते. इव्हन बऱ्याचशा योजना आपल्याकडे आहे की त्याच्या सबसिडीची अमाऊंट आहे, म्हणजे अनुदानाची रक्कम इतर शेतकऱ्यांना जर समजा मोठ्या शेतकऱ्यांना 40% असेल तर ह्याच्यामध्ये 50%, म्हणजे 10%चा फरक जवळपास सगळ्या योजनांमध्ये आपल्या आहे. कृषी यांत्रिकीकरण असेल, त्यानंतर ठिबक किंवा तुषार सिंचन असेल, या सर्व योजनेमध्ये आपण अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्राधान्य देतो. अतिशय योग्य प्रश्न आहे की ज्यावेळेला आपली हरित क्रांती आली किंवा एक सुरुवात झाली, आपण शेतीला सुरुवात केली चांगल्या प्रकारे, त्यावेळेला दर डोई आपल्याकडे 15 गुंठे जमीन होती. बरोबर. आता 2033-34 मध्ये ते फक्त 8 गुंठेवर येणार आहे. डबलच्या कमी. हा, म्हणजे निम्म्याहून आपलं क्षेत्र कमी होणार आहे.
आपली गरज तर तेवढीच राहणार आहे, आपली भूक तेवढीच राहणार आहे. त्यामुळे कमी ह्याच्यामध्ये आपल्याला जास्त उत्पन्न घ्यायला लागणार आहे आणि आपली जमिनीचं आरोग्य टिकवायला लागणार. त्यामुळे कमी शेती आहे म्हणून नाही, आपण आधुनिक पद्धती वापरून आहे त्या शेतीमध्ये आपण चांगलं उत्पन्न घेऊया. सर, बऱ्याचदा कोकणातला जो शेतकरी आहे तो समृद्ध जरी नसला परंतु तो समाधानी आहे. मात्र घाटमाथ्यावरील शेतकरी खूप त्यांच्याकडे शेती असते किंवा खूप उत्पन्नही काढलं पण तरी सुद्धा शेतीकडे त्यांचा दृष्टिकोन आणि आपला दृष्टिकोन याच्यात खूप तफावत आहे. सर, एक महत्वाचा प्रश्न आहे की कोकणातला शेतकरी आणि घाटमाथ्यावरील शेतकरी यांची जी मानसिकता आहे सर, इकडचा शेतकरी समृद्ध नसला पण समाधानी आहे, मात्र तिकडचा शेतकरी खूप समृद्ध असला तर असमाधानी आहे. ही जी मानसिकता आहे सर, ही मानसिकता निर्माण होण्याची काही कारण? बरोबर आहे. एकतर आपण म्हणजे एक चांगला गुण आहे त्यामध्ये समाधान मानणं हे आपल्या कोकणातील लोकांचा खूप चांगला गुण आहे. म्हणजे आपल्याकडे जे आहे त्यात आपण समाधान मानायचं. म्हणजे आपल्याला जेवढं झेपतं तेवढंच आपण ओझं उचलायचं, प्रमाणापेक्षा जास्त ओझं घेऊन दडपण घेऊन किंवा दडपण वाढवून किंवा टेन्शन वाढवून हे नाही. आणि आपल्याला काही पिकं अशी आहेत की आपल्याला शाश्वत उत्पन्न देतात. शाश्वतता आहे आपल्याकडे. आता घाटमाथ्यावर असं कोणतंही पीक नाही किंवा ते एकदा पेरलं किंवा लावलं तर उत्पन्न मिळेल. आपल्या कोकणामध्ये काजू आहे, भात आहे, बांबू आहे, अशी पीक आहेत की लागवड केल्यानंतर शाश्वत उत्पन्न मिळतं. म्हणजे झिरो कधीच होत नाही, काहीतरी उत्पन्न त्यामध्ये मिळतं. कमी जास्त होईल पण उत्पन्नाची शाश्वतता आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये इतर पिकं तर ठीक आहे आपण सोडू शकत नाही, पण ह्या पिकाच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा की ह्यामध्ये आपल्याला शाश्वत आहे आणि उत्पन्नाची खात्री आहे. सर, आंतरपिकाच्या संदर्भामध्ये, कारण आपल्याकडे बहुसंख्य सुपारी किंवा काजू किंवा नारळ, तर खूप मोठ्या प्रमाणावर आंबाची बाग असते, तर खूप कमी शेतकरी असे आपण बघतो की ते आंतरपिकं घेतात. तर आंतरपिकांसाठी तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देणार? अगदी बरोबर आहे. कारण मगाशीच आपण बोललो की आपल्याकडे क्षेत्र कमी आहे. कमी क्षेत्रामध्ये आपल्याला जे आहे ते जास्त उत्पन्न घ्यायला पाहिजे. आता आपण 1990 पासून महाराष्ट्र शासन कृषी विभाग फळबाग लागवडीची योजना देत होतं. आपली नारळ बाग होती, त्या नारळ बागेमध्ये आपण सुपारी आंतरपीक दिलेलं आहे. त्यानंतर मसाला पिकं, जायफळ, काळी मिरी किंवा दालचिनी, काळी मिरी अशी आंतरपिकं लागवड करायला आपल्याला वाव आहे. त्यामध्ये नारळमध्ये आपल्याला सुपारी किंवा मसाला पिकाचा अंतर्भाव करायला वाव आहे. त्याच्यानंतर आंबा आणि काजूची ही आपल्याकडे फळझाड आहेत की ज्याची वाढ व्हायला बराचसा 5-10 वर्षाचा कालावधी जातो. मधली खूप जागा आपल्याकडे मोकळी असते. ह्या मोकळ्या जागेमध्ये आपण भाजीपाला किंवा कडधान्य पीक आहे. समजा पावसाळ्यामध्ये आपल्याकडे काही शेतकरी आता हळद किंवा आलं लागवड करायला लागले की जी उत्पादनक्षम बागा नाहीत, अजून उत्पादन यायला वेळ आहे, अशा बागेमध्ये आपण हळद किंवा आलं आहे. त्याच्यानंतर सगळ्या वेलवर्गीय भाज्या आहेत. काही शेतकरी आपले भुईमुग किंवा इतर कडधान्य पिकं त्यामध्ये घेऊ शकतात. ह्याचा दुसरा 2 फायदे आहेत. एक तर जमिनीची आपल्याला मशागत करण्यामध्ये मशागत तर करतोच आपण, पण उत्पादन अधिक मिळतं. आणि जमिनीची सुपीकता म्हणजे आंतरपिकं जे आपण घेतोय, कडधान्य किंवा इतर जी पिकं घेतोय, वेलवर्गीय भाज्या आहेत, द्विदल पिकं आहेत, त्यामुळे जमिनीची सुपीकता म्हणजे एकमेकाला पूरकता होईल. आणि आणखी काही की जमिनी धूप सुद्धा कमी, कारण फळबाग लागवड खूप म्हणजे काजूचा विचार केला 7 मीटर लागवड आहे आपली, नारळाची 10 मीटर लागवड आहे, आंब्याची पण 10 मीटर आहे. तर मधल्या खूप स्पेस आहे, जागा खूप आहे, जमीन चांगली आहे आणि ही पाणी आहे. आणि ही जर मोकळी ठेवली तर जमिनीची धूप होऊन जाईल, पाणी मुरण्याचं प्रमाण कमी होईल. त्यामुळे वेस्ट ऑफ लँड आहे, त्यामुळे त्याचा पुरेपूर वापर करता येईल. त्यामुळे 2-3 एक तर जमिनीची सुपीकता टिकून राहील, जमिनीची धूप थांबेल, पाणी मुरण्याचं प्रमाण, आणि सगळ्यात महत्वाचं की आपलं उत्पन्न वाढेल. त्यामुळे आंतरपीक घ्यायला शेतकऱ्यांनी प्राधान्याने विचार करावा. दुसरा एक प्रश्न असा आहे सर की आमचा शेतकरी खूप घाम गाळतो, खूप मेहनत करतो. म्हणजे असं म्हणतात की सुगी संपल्यावर बुजगावण्यावर जसे कावडे टपून बसतात तसं शेतकरी घाम गाळून धान्य पिकावतो, फक्त त्यांच्या उरावर दलाल टपून बसतात. आणि म्हणून या दलालांना थोपवण्यासाठी, त्यांचं बाजारीकरण करण्यासाठी शेतकरी राजाला आपला माल विकण्यासाठी स्वतःचं असं व्यासपीठ निर्माण करणं गरजेचं आहे. आणि त्याचं जे भावनांशी जो खेळ चाललाय की तो खूप पिकवतो पण त्याला हमीभाव मिळत नाही सर, तर त्याचं मार्केटिंग करण्यासाठी आपल्याकडे काही असं योजना असतील किंवा काही अशी माहिती असेल की आमचा शेतकरी, त्याचा आंबा असेल, त्याचा काजू असेल, तो जो खर्च झालेला आहे तो खर्च काढून त्याला पोटभर मिळेल 2 वेळचं, असा त्याला भाव मिळाला पाहिजे, यासाठी आपण काय माहिती सांगणार? अतिशय गरजेचं आहे. कारण हल्ली आपण उत्पादन तर सगळे घेतो पण विक्री आपल्याकडे थोडीशी नव्हती. पण आता गेल्या काही वर्षामध्ये आपण शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रभर
वेगवेगळ्या योजनामार्फत आपण शेतकऱ्याची गट बांधणी किंवा क्षमता बांधणी केलेली आहे. त्यामुळे हे सगळे शेतकरी आपण एकत्र आणलेले, खास करून पिकाचे किंवा गरजेनुसार त्यांनी एकत्र आणलेले. आपल्या कोकणात विचार केला तर आंबा बागायतदार, आपण एक आंबा बागायतांचा वेगळा गट, भाजीपाल्यांचा वेगळा गट, काजू बागायतांचा वेगळा गट किंवा नारळ बागायतांचा वेगळा गट, की जेणेकरून ज्यांच्या समस्या कॉमन असतील आणि ज्यांना त्यावर तोडगा काढणं किंवा इतरही गोष्टी आहेत, समजा लागणारे इनपुट आहेत, म्हणजे खतं बियाणं औषधांना सोपं पडेल किंवा विक्री करणं सोपं पडेल. आता काजू याबाबतीत विचार केला तर 4000 हेक्टरचं क्षेत्र आपण गटाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकत्र आणले, की जे आपण सर्टिफिकेशन केलेलं आहे. सेंद्रिय काजू म्हणून त्यांचा ब्रँड एक डेव्हलप करतोय. त्यामुळे काय होईल, 4000 एक हेक्टरचं समजा एक 8 ते 9,000 शेतकरी असतील तर ते एकत्र आले, त्यांचा एक ब्रँड होईल ऑर्गॅनिक कॅश्यू. आणि ज्यावेळेला एकत्र शेतकरी, त्यावेळेला समोरचा व्यापारी असेल किंवा कारखानदार असेल त्याला तो माल द्यावा किंवा भाव द्यावा की हे शेतकरी एकत्र आहे किंवा इथून युनिटी आहे किंवा इथून पुढच्या काळामध्ये त्यातले स्वतः प्रोसेस करून सुद्धा ऑर्गॅनिक कॅश्यू म्हणून ते विकू शकतील. आता गटाच्या माध्यमातून आपण आता कोरोनाच्या ह्याच्यामध्ये विचार केला की पुणे मुंबईमध्ये बऱ्याचशा घरपोच सेवा दिलेली आहे. काही ऍप पण आलेत घरपोच सेवा, बिग बास्केट आहे किंवा हे घरपोच आहेत किंवा काही शेतकऱ्यांचे गटाचे स्टॉल सुद्धा मोठ्या मोठ्या शहरामध्ये लागले. इव्हन आपल्या सावंतवाडीमध्ये सुद्धा घरपोच सेवा दिलेली आहे. इव्हन काही शेतकऱ्यांना आपण आता लॉकडाऊन मध्ये की उत्पादन आहे, मग वेगवेगळ्या सोसायटीला कॉन्टॅक्ट करून आमच्याकडे हा चांगला माल आहे, हा त्याचा दर हा आहे, तुम्हाला घरपोच सेवा दिला, असं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आपण मार्केटिंग. इव्हन लॉकडाऊन मध्ये आपण 40 ते 50,000 टन आंबा आपण 2 जिल्ह्यामधला वेगवेगळ्या महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राच्या बाहेर बाजारपेठेमध्ये पोहोचलेले. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये फक्त शेतकऱ्यांनी आपल्याकडे काय आहे एकत्र यावं, तेवढी क्वांटिटी पाहिजे पोहोचवायला, आपल्याला तेवढी क्वांटिटी पाहिजे. तेवढी क्वांटिटी एकत्र झाली आपण कोणत्याही बाजारपेठेमध्ये पाठवू शकतो आणि दलालामार्फत जी होणारी मिळवणूक आहे ती आपल्याला कमी होईल, आपल्याला दर चांगला मिळेल. खूप छान, धन्यवाद सर. सर, सध्या लॉकडाऊन नुकताच संपलेला आहे, परंतु काही भागामध्ये लॉकडाऊन आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जवळजवळ 1.25 लाख चाकरमानी बांधव पुणे आणि मुंबईहून स्थलांतरित होऊन आज क्वारंटाईन आहेत. भविष्यामध्ये ते स्वगृही परततील यात शंका आहे. काही शेतकरी आहेत, काही शेतकऱ्यांची मुलं आहेत, पारंपरिक शेती व्यवसायाकडे वळतील माहित नाही. त्यांच्या मानसिकतेच्या संदर्भामध्ये देव काय पुढे वाढून ठेवतो ते देवालाच माहिती आणि त्यांनाच माहिती. परंतु एक शेती तज्ञ म्हणून जर त्यांची शेती असेल तर अशा चाकरमानी बांधवांनी पारंपरिक जी आपली शेती आहे त्या शेती व्यवसायाकडे आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन शेती व्यवसाय करावा की पुन्हा पुणे मुंबई गाठावं, एक शेती तज्ञ म्हणून आपण त्यांना काय सल्ला द्याल? सर, खूप चांगली संधी आहे. आपल्या जे चाकरमानी मुंबई पुण्यामध्ये होते सगळेच राहतील नाही असं नाही, पण जे राहतील काही ज्यांना राहायची इच्छा आहे किंवा मातीबद्दल अभिमान आहे, आपण शेतामध्ये काहीतरी करू शकतो, स्वाभिमान आहे, आपली स्वतःची शेती, मीच माझा मालक आहे, मीच, कारण शेतकरी हा बळीराजा आहे, किंग आहे. त्यामुळं ते राजमुकुट पाहण्याची तुम्हाला संधी आलेली. सगळं लॉकडाऊन झालं पण शेती लॉकडाऊन झाले नाही. त्यामुळं तुम्हाला जर उत्पादन घ्यायचं असेल तर आपण कृषी विभाग सदैव प्रत्येक गोष्टीमध्ये मार्गदर्शन करायला तयार आहे. आता आम्ही ज्यावेळेला फिरतो त्यावेळेला बरेचसे लोक किंवा बरेचसे चाकरमाने भेटलेले आणि भेटतोय आम्ही, आणि त्यांची तयारी आहे म्हणजे अगदी चांगल्या आधुनिक तंत्रज्ञान, कारण शहरामध्ये राहिलेले मंडळी त्यामुळं युट्यूब, व्हॉट्सअप काहीतरी असा एक उपक्रम पण आहे ना शेती आहे, ते पण सांगतो की त्यांची म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान पाहिजे आणि नवीन काहीतरी आपल्याला करायचं आहे. हे सगळे त्यांनी कुठेतरी मुंबईमध्ये पुण्यामध्ये असताना किंवा वेगळ्या शहरामध्ये असताना कुठेतरी वाचलेलं असतं, चॅनल कुठे सर्च केलं असतं. आता ते त्याला इम्प्लिमेंट करायचं आहे. आता वाचणं आणि प्रत्यक्ष शेतामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं ह्यामध्ये फरक पडतो किंवा काही अडचणी येतात. तर असे शेतकरी बरेचसे भेटले की आम्ही ते करणार आहे, तर आम्ही त्यांच्या सोबत आता काम आम्ही सुरू केलेलं आहे. इव्हन काही होतकरू मुलं अशी भेटली, आम्हाला आता मुंबईला जायचं, कृषी क्रांती होणारच आहे, आम्हाला एक 10 गुंठे 20 गुंठे किंवा जेवढी तुमच्याकडे जमीन आहे पड आहे ती द्या, आम्ही शेती करतो, फक्त मार्गदर्शन करा. तर ते सुरू केलेलं आहे. आता तंत्रज्ञान सुद्धा आपण वापरतोय. आता तंत्रज्ञानामध्ये आपण जे सोशल मीडिया आहेत, व्हॉट्सअप आहे, युट्यूब आहे, फेसबुक आहे, ह्याचा पुरेपूर वापर करतो. आता मी माझ्याबद्दल सांगायचं तर माझा शेतकऱ्यांचा, माझ्या संपर्कामधले किंवा माझ्या कार्यक्षेत्रामधले जेवढे शेतकरी आहेत त्या सगळ्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे आणि त्यामध्ये फक्त आणि फक्त कृषीबद्दलच, फक्त शेतीबद्दल किंवा पशुसंवर्धन असेल किंवा शेतकऱ्याशी निगडीत आहे तेवढ्याच फक्त पोस्ट आपण त्यावर शेअर करतो. इतर कोणती पोस्ट आपण शेअर करत नाही, जेणेकरून शेतकऱ्याला नवीन मार्गदर्शन, हवामानाचा अंदाज असेल, दर बाजारभाव असतील किंवा नवीन आलेल्या तंत्रज्ञान योजना असतील,
ह्या दुसऱ्या सेकंदाला शेतकऱ्यापर्यंत पोहोचतात। याच्याशिवाय आपण ठीक आहे हे फक्त थेरोटिकल सांगू शकतो, पण प्रॅक्टिकली काही गोष्टी आहेत त्या शिकणं किंवा सगळ्या शेतकऱ्याला सांगणं शक्य नाही। त्यामुळे मी माझं वैयक्तिक मातीतून मोत्याकडे हे एक युट्यूबचं चॅनल सुरू केलेलं आहे। त्या चॅनलमध्ये प्रत्येक गोष्ट कशी करायची हे प्रॅक्टिकली आपण तिथं हे केलेलं आहे, लोकांपर्यंत पोहोचवत आहे आणि त्याचे सबस्क्राईबर सुद्धा आता दिवसेंदिवस वाढत आहेत। म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की ह्या मातीतून मोत्याकडे हे चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, तुम्हाला त्याच्यातून दिवसेंदिवस ऍड होण्यानंतर चांगल्या गोष्टी शेतीबद्दल बघायला मिळतील आणि ह्या ग्रुपमधून सुद्धा बघायला मिळते। इव्हन आपण प्रिंट मीडिया त्याचा सुद्धा वापर करतो, इलेक्ट्रॉनिक मीडिया ह्याचा सुद्धा वापर करतो की येणारे ज्या योजना आहेत किंवा ज्या गोष्टी आहेत ह्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण ह्या सगळ्या सोशल मीडियाचा पुरेपूर वापर करत आहे। अनेक युवक सर आपण बघतो की ते बेरोजगार आहेत, तासन तास सोशल मीडिया किंवा वेगवेगळ्या क्रिकेटच्या लीग असतील किंवा वेगवेगळ्या खेळांच्या लीग असतील याच्यामध्ये गुंग आहे। आपल्याकडे कोकणात तर हे प्रमाण खूपच अति आहे, मी स्वतः बघतो, आपण बघतो, सगळं आपण मीडियामध्ये बघतो। तर अशा युवकांसाठी जे पदवीधर आहेत, बेरोजगार आहेत, परंतु स्वतःची शेती आहे, तर अशा युवकांना युवकांनी काय करायला पाहिजे? कारण धरणी आईची माया कशी जाईल वाया, तुम्हाला जगण्यासाठी या मातीचा या शेतीचा उपयोग अनिवार्य आहे। अशा युवक बांधवांसाठी आपल्या सिंधुदुर्गच्या या युवकांना आदर्श शेतकरी बनण्यासाठी आपण मार्गदर्शन काय करणार? अतिशय रास्त आहे, कारण गेले काही वर्ष आपले जिल्हा परिषदची शाळा सगळ्या शाळा आहेत, शेतावर नेऊन ते शेतावरची शाळा म्हणजे लहानपणापासून मुलांच्या मनामध्ये शेतीबद्दल आवड निर्माण कराय। आता युवक सुद्धा ह्यामध्ये शेतीबद्दल हे सगळे जे सोशल मीडियावर बघतात ते प्रत्यक्ष आपल्या शेतामध्ये करून बघावं ही त्यांची इच्छा असते आणि ते सुद्धा उतरायला लागले। त्यामुळे शेतीमध्ये त्यांचे वडील किंवा आई ही शेती करतात आणि हा लॉकडाऊन हा खरं तर खूप चांगला चान्स आहे की संधी सगळ्या ज्यावेळेला मी शेतकऱ्याकडे जातो त्यांची सगळी मुलं मुली किंवा नोकरी सगळे आता घरी त्यांच्या, त्यामुळे सगळ्यांना आपले वडील शेती कशी करतात, आपण युट्यूबवर बनलेली शेती कशी आहे किंवा एखाद्या प्रत्यक्ष शेती काय आहे हे सगळं अनुभवण्याची आणि त्याच्यामध्ये जी आवड आहे ती वाढवण्याची संधी आलेली आहे। त्यामुळं आणि दुसरा प्लस पॉईंट आपल्या आई वडिलांना शेतीमध्ये मदत करण्यासाठी सुद्धा आपल्याला हे प्रत्यक्ष धान्य ज्यावेळेला आपल्या किंवा अन्न आपल्या हातामध्ये किंवा ताटामध्ये येतं ते पिकवताना किती कष्ट आहे हे जाणून घेणे सुद्धा ह्या लॉकडाऊनच्या निमित्तानं संधी आलेली आहे। तर सगळ्या युवकांना किंवा आपले जे सुशिक्षित मंडळी बाहेर गेले किंवा जे कॉलेजची मंडळी किंवा जे बेरोजगार आहेत ह्याने आपण स्वतःहून शेतीमध्ये उतरावं, कारण खूप चांगले संधी आहेत आणि आपल्याकडे बरंचसं चांगलं वातावरण आहे, प्रचंड पाणी आहे, प्रचंड सूर्यप्रकाश आहे, अजूनही आपली जमीन आरोग्य आहे, सुपीक आहे, चांगली आहे आणि आपल्याला खूप चांगल्या संधी आहेत। आणि आपल्या आपण म्हणतो की आपण भारत महासत्ता जाणार, तर आपण युवक आपले जे युवक आहेत युवकाच्या माध्यमातून युवकांनी जर मनावर घेतलं तर भारत महासत्ता 20 वर्षात होणार असेल तर तो 5 ते 7 वर्षामध्ये होऊ शकतो। त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील तमाम युवकांना विनंती आहे की आपण शेतीमध्ये उतरावं। ठीक आहे, ज्यांची नोकरी आहे ज्यांचा व्यवसाय त्यांनी करावा, पण ज्यांना शेतीपूरक व्यवसाय पण करू शकता, पण इतर गोष्टीकडे अगदी नाममात्र पगारावर जर नोकरी करत असाल तर शेतीमध्ये स्वाभिमानानं तुमचे 4 पैसे किंवा उत्पन्न वाढेल, तुमचं स्वाभिमान वाढेल आणि तुम्ही हक्कानं तुम्ही एक तुमचा स्वतःचा ब्रँड डेव्हलप होईल। बरोबर, युवकांनी स्वतःच्या हिमतीवर शेतीकडे वळावं, अतिशय चांगला आणि मोलाचा सल्ला दिला सर। आज सिंधुदुर्ग लाईव्हच्या कृषी क्रांती या विशेष भागामध्ये यशवंत गव्हाणे जे कृषी सहाय्यक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत केली, आपण आपला अमूल्य वेळ दिला सर, आमच्या शेतकऱ्यांना एक नवीन उभारी दिली। आपल्या या मार्गदर्शनाचा उपयोग सिंधुदुर्ग लाईव्हचे सर्व प्रेक्षक घेतीलच, सोबतच सिंधुदुर्ग लाईव्हच्या वतीने आपल्या पुढच्या काळासाठी आम्हा शेतकऱ्यांना असंच आपण उपकृत करावं ही आशा बाळगतो आणि सिंधुदुर्ग लाईव्हच्या वतीने आपलं विशेष धन्यवाद व्यक्त करतो सर। असं म्हणतात की चिट्ठी से पहले मिल जाए उसे तार कहते हैं, धक्का मार के जो चले उसे मारुति कार कहते हैं और 2 धक्का मार के भी न चले उसे इंडिया की सरकार कहते हैं। शासन काय करेल यापेक्षा मीच माझी शेती करेल हा विश्वास आज सरांच्या लेक्चर मधून आपण घेतला असेल तर येणाऱ्या काळामध्ये 2020 साठी आपण जो संकल्प घेतलेला आहे या सिंधुदुर्ग लाईव्हच्या हाकेला कृषी क्रांतीला आपण प्रतिसाद देणार असा आशावाद ठेवतो आणि सिंधुदुर्ग लाईव्हच्या या विशेष चर्चेमध्ये सर सहभागी झाले, पुनश्च आपला धन्यवाद व्यक्त करतो, थांबतो। धन्यवाद। धन्यवाद सर।
कृषी क्रांती 2020 हा उपक्रम खरंच चांगला आहे, कारण आपल्याला शेतीबद्दलची आवड आहे हे लक्षात आलेलं आहे. आणि असेच सगळ्यांमध्ये मला प्लॅटफॉर्म मिळाला की माझे मत आहे, विचार मांडण्याची संधी किंवा प्लॅटफॉर्म मला दिला, त्याबद्दल सिंधुदुर्ग लाईव्हचे मी आभारी आहे. आणि हा उपक्रम घेतला त्याबद्दल सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.